मला एक गोष्ट सर प्रकर्षाने जाणवते आहे, की मोस्ट ऑफ द लोकं जी व्यायाम करतात, ती त्यांच्या व्यायामाच्या बाबतीत कन्सिस्टन्सी अचीव्ह नाही करू शकत. म्हणजे आज चालू करतील, 3 महिने करतील, सोडून देतील किंवा चालू करतील, 7 दिवस करतील, सोडून देतील आणि मग नंतर जे सुटतं ते परत चालूच होत नाही. किंवा काही मंडळी अशी आहेत जी सुरू करतात, टार्गेट अचीव्ह करतात, सोडून देतात आणि मग मी विचारतो त्यांना, की "अरे, मग एवढं छान केलं होतं, तर सोडलं कशासाठी?" तर तुम्हाला काय वाटतं सर, व्यायाम कन्सिस्टंटली करण्यासाठी काय मोटिव्हेशन आपल्याला लोकांना देता येईल? सगळ्यात पहिल्यांदी प्रत्येक माणसाला पैसे मोटिवेशन असतं. तर माझं असं म्हणणं आहे, की युअर फर्स्ट इन्व्हेस्टमेंट शुड बी युअर हेल्थ. म्हणजे इफ यू इन्व्हेस्ट मनी ऑन द हेल्थ, आता जर का तुम्ही, आता मी पण 2-3 जिम चालवतो. मला माहिती आहे, की व्हेन पीपल कम टू अस, ते फर्स्ट थिंग आस्क की फी किती आहे? म्हणजे मी अनेक ठिकाणी जाऊन सांगतो, की जिम्स बंद पडायला लागल्यात. पण बिअर बार एंड रेस्टॉरंटची संख्या खूप वाढत चालली. त्याचं कारण पीपल आर नॉट रेडी टू इन्व्हेस्ट इन देअर ओन हेल्थ फॉर देअर ओन बेनिफिट, ओन फिटनेस, रादर दॅन स्पेंडिंग ऑन थिंग्स विच इज नॉट ॲडिक्वेटली रिक्वायर्ड फॉर देअर बॉडी. त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा अप्रोच तुमचा किती महत्त्वाचा आहे, की मला कन्सिस्टंटली वर्षभर व्यायाम करायचा आहे. हा जर का गोल तुम्ही ठेवलात, इर्रिस्पेक्टिव्ह ऑफ रिझल्ट्स, मग काय होतं, की लोकांचं मोटिव्हेशन कमी जास्त का होतं, की नाही रे, काही फरक नाही पडत. मी 4 दिवस गेलो ना तरी काही फरक नाही पडत. मग ते 4 दिवसाचे 8 दिवस होतात, 8 दिवसाचे 15 दिवस होतात आणि मग नकळत आपल्याला अरे 15 दिवस मी काहीच केलं नाही. मग आपण काहीतरी जाऊन परत 4 दिवस करायला लागतो. हा जो धरसोड वृत्ती आपली माणसाची असते ना, त्याचं कारण आपला अप्रोचच त्या दृष्टीने असतो. जसं आपलं गोल, मी जसं मगाशी म्हटलं, की मला कन्सिस्टंटली 1 वर्ष व्यायाम करायचा आहे. हा जर का गोल तुम्ही ठेवला, तर तुम्ही काहीही तरी केलं तरी तुम्ही जाऊन व्यायाम करता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपली प्रायोरिटी ही काय आहे? आपली प्रायोरिटी आपली हेल्थ. लोकांची प्रायोरिटी ही हेल्थ नसतेच. लोकांची प्रायोरिटी म्हणजे सगळ्यात पहिल्यांदी प्रायोरिटी म्हणजे मला पैसे. दुसरी गोष्ट, व्यायाम हा सर्व्हायव्हलसाठी करतात. फिजिकल एबिलिटी वाढण्यासाठी करत नाहीत. फिजिकल एबिलिटी वाढली तर तुम्हाला मोटिव्हेशन जास्ती चांगलं मिळतं. कॉन्फिडन्स लेव्हल तुमची वाढते. पण फिजिकल लेव्हल वाढण्यासाठी प्रयत्नच करत नाही आपण. आपण फक्त सर्व्हायव्हलसाठी व्यायाम करतो. म्हणून तर सगळे लोकं चालतात. चालणं हा आपल्याकडे व्यायाम का आलाय? कारण वी आर हॅपी. आपण जे चालतो ते वी आर कंटेंट ऑफ व्हॉट वी डू इट. त्याच्यामुळे हा बदल हळू माणसांमध्ये घडला पाहिजे. ज्यांना व्यायाम करायचा आहे, आता माझ्याकडे येणारे जे पेशंट्स आहेत सर, त्यातले काही पेशंट्स हे गावाकडून येतात. पुण्यासारख्या ठिकाणी आज भरपूर जिम्स अवेलेबल आहेत. पण समजा पेरिफेरीला गेलं, मोहोळमधला माझा पेशंट आहे किंवा सातारा पण नाही, गावातला माझा पेशंट आहे. त्यांना व्यायामाला काय आपल्याला सांगता येईल, की जेणेकरून ते छान स्ट्रेंथ ट्रेनिंग करू शकतील? हे बघा, स्ट्रेंथ ट्रेनिंग करायला तुम्हाला जिमलाच जायला पाहिजे असं नाहीये. स्ट्रेंथ ट्रेनिंग तुम्ही घरच्या घरी सुद्धा करू शकता. जसं आपण मगाशी बोललो, की पूर्वीच्या स्त्रिया स्ट्रेंथ ट्रेनिंग करायच्या, त्या फंक्शनल मूव्हमेंट करायच्या. तीच गोष्ट प्रत्येक मनुष्य त्याच्या गावामध्ये, म्हणजे इनफॅक्ट कोव्हिडच्या काळामध्ये आम्ही जेव्हा ऑनलाईन बॅचेस घेतो, तेव्हा जिम नव्हतीच. तर आम्ही लोकांना असं शिकवलं, की विटा विटा घेऊन तुम्ही स्ट्रेंथ ट्रेनिंग करू शकता. घरच्या बाटल्या फ्रीजमध्ये भरून ठेवायच्या आणि बाटल्या घेऊन तुम्ही व्यायाम करू शकता. त्याच्यामुळे स्ट्रेंथ ट्रेनिंगला जिमलाच जायला पाहिजे असं नाही. एनी काइंड ऑफ रेझिस्टन्स व्हिच वर्क्स अगेन्स्ट द ग्रॅव्हिटी विल ऑल्वेज हेल्प यू टू बेसिकली टोन अप युअर बॉडी. त्याच्यामुळे स्ट्रेंथ ट्रेनिंग हे तुम्ही बॉडी वेटनी पण करू शकता. जिमलाच जायला पाहिजे असं नाही. पण जिमला गेले ते फायदे प्रचंड आहेत, की ज्याच्यामध्ये मल्टी डायमेन्शनल व्यायाम करू शकतो. वेगवेगळे मसल्स तुम्ही वर्क करू शकता. वेगवेगळी उपकरणं घेऊन तुम्ही व्यायाम करू शकता आणि ते दॅट इज मोर मोटिव्हेटिंग. इट इज अल्सो लॉट ऑफ सोशलायझिंग ॲक्टिव्हिटी इन्व्हॉल्व्ड टू इट. त्याच्यामुळे जिममध्ये जाण्याच्या फायदा पण खूप आहेत. पण जिम अवेलेबल नसेल तर मी स्ट्रेंथ ट्रेनिंग करू शकत नाही, ही अतिशय चुकीची संकल्पना आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींची जेव्हा आपण चर्चा करतो, तेव्हा मला त्यातला एक महत्त्वाचा फॅक्टर वाटतो, तो वाटतो माइंड. तर आपल्या माइंडला जिमसाठी एन्करेज करण्यासाठी काही तुम्ही टिप्स सांगू शकाल का? जसं आपण एवढ्या एवढ्या वेळ बोलतोय, की लोकांना जिममध्ये आणण्यासाठी आम्हाला खूप प्रयत्न करायला लागतात. कारण नाऊ इट इज अल्सो अ पार्ट ऑफ अ बिझनेस. बट ॲट द सेम टाईम व्हॉट वी ऑल्वेज टेल पीपल, की तुम्हाला जिममध्ये येण्याचे फायदे काय-काय होणार आहेत. सो वी हॅव टू लिस्ट आउट दी बेनिफिट्स ऑफ एक्सरसाइज इन द जिम.
रादर दॅन ओन्ली वॉकिंग ऑन द ग्राउंड, ओन्ली रनिंग ऑन द ग्राउंड. पण त्याला अलाइड पण गोष्टी तुम्ही करायला पाहिजे. म्हणजे तुम्ही चालताय, तुमच्या फक्त हार्टला आणि पायाला व्यायाम होतोय. पण पूर्ण शरीराला व्यायाम होण्यासाठी तुम्हाला जिमला जायला पाहिजे. सो दिस इज वन ऑफ द बिगेस्ट ॲस्पेक्ट विच वी हॅव टू एन्करेज पीपल टू डू इट. सर याच्यासाठी ना खूप सारे गॅजेट्स आलेले आहेत, स्मार्ट वॉचेस आलेले आहेत किंवा मोबाईलवरचे ॲप्स आलेले आहेत. याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? कुठलेही ॲप आणि गॅजेट्स ऑटोमॅटिकली चालत नाहीत ना. त्याच्यासाठी तुम्हाला काहीतरी करायला लागतं ना. म्हणजे ते रिझल्ट दिसायला तुम्हाला काहीतरी केलं तर ते गॅजेटमध्ये दिसतं. म्हणजे तुम्ही काही घड्याळ आणून असं नुसतं बसलात तर तुम्ही काहीच रिझल्ट मिळत नाहीत. त्यामुळे तुम्हाला काहीतरी करायला लागतं. कितीही गॅजेट्स वापरा, नंतर कितीही तुम्ही डिव्हाइसेस वापरा, तुम्हाला काहीतरी करायलाच लागतं. मला इथे ना सर माझ्या एका पेशंटचा किस्सा आठवतो. त्याला मी विचारलं होतं, की "काय व्यायामासाठी काय करता?" तर तो म्हणाला, "माणूस ठेवलाय ना एक व्यायाम करायला." आहे, असे लोकं आहेत. किंवा काही हुशार मंडळी अशी पण आहेत, जे त्यांचं जे स्मार्टवॉच आहे, ते त्यांच्या कुत्र्याच्या शेपटीला लावतात. ती शेपटी जेवढी हलते तेवढी त्यांची फिजिकल ॲक्टिव्हिटी होते. ॲक्चुअली. मला वाटतं, की आपण व्यायामासाठी त्यांना जेवढे मोटिव्हेट करतो, तेवढे त्यातनं पळवाटा काढण्यासाठी सुद्धा ते छान-छान मार्ग शोधून काढतात. काही वर्षापूर्वी आम्ही एक प्रयोग केला होता. आमच्या जिमच्या बाहेर आम्ही एक असा बोर्ड लावला होता. बोर्ड ऑफ एक्सक्यूजेस. लोकांनी येऊन तुम्ही व्यायाम का करत नाही ह्याचा फक्त एक्सक्यूज लिहायचा. आणि तो बोर्ड प्रचंड बोर्ड, म्हणजे त्या बोर्ड लोकांना शेवटी राहायला जागा नव्हती. एवढा तो बोर्ड भरलेला होता. म्हणजे इनफॅक्ट 10 फूट बाय 6 फूट असा मोठा बोर्ड होता. पण त्याच्यावर सुद्धा लोकांना जागा नव्हती. एवढी लोकं एक्सक्यूजेस सांगू शकतात. आणि वी ट्राय टू ओव्हरकम दॅट एक्सक्यूजेस, बट दे आर स्मार्ट इनफ टू ओव्हरकम अस विथ दॅट एक्सक्यूजेस. मी तुमच्याशी 100% सहमत आहे सर. कारण बेरॅट्रिक सर्जरी मी जेव्हा करतो, तेव्हा बेरॅट्रिक सर्जरी केल्यानंतर या सगळ्या पेशंट्सना सपोर्ट म्हणून आम्ही एक WhatsApp ग्रुप चालू केलेला आहे. आणि या WhatsApp ग्रुपवर आम्ही सगळ्या बेरॅट्रिक सर्जरी झालेल्या पेशंट्सना सांगतो, की तुमचं वजन कमी करणं ही आमची जबाबदारी आहे. पण तुमचं वजन कमी ठेवणं ही तुमची जबाबदारी आहे. आणि तुम्हाला तुमचं वजन जर कमी ठेवायचं असेल, तर तुम्हाला व्यायामाशिवाय पर्याय नाही. इंटरेस्टिंगली गेल्या कित्येक वर्षामध्ये आमच्या WhatsApp ग्रुपवर म्हणजे आमचे WhatsApp ग्रुपमधले मेंबर जर हा व्हिडिओ बघत असतील, तर त्यांनाही माझं सांगणं आहे, की त्यांनाही माहिती आहे, की खाण्याचे फोटो किती येतात आणि व्यायामाचे किती फोटो येतात. हे जर बघितलं तर खाण्याचे फोटो हे हजारोनी येत असतील, तर व्यायामाचे फोटो हे हाताच्या बोटावर मोजण्याइतके कमी येतात. इनफॅक्ट मी जेव्हा आपल्याबरोबर व्यायाम करत होतो, त्याचे व्हिडिओज करूनही मी टाकले आणि शेवटी मी कंटाळून गेलो आणि मी सोडून गेलो. तुम्हाला कधी असे प्रसंग येतात का सर? तुमच्या काही स्टोरीज आहेत का अशा, की मंडळींना वेगवेगळ्या प्रकारे मोटिव्हेट करायला लागू शकतं किंवा लागतं? किंवा व्हेन यू सी कॉमन पीपल व्हर्सेस व्हेन यू सी स्पोर्ट्स पीपल त्यांचं मोटिव्हेशन काय असतं? कॉमन पीपलला आजकालच्या याच्यामध्ये सोशल मीडिया इज द बिगेस्ट मोटिवेटर फॅक्टर. की जिममध्ये गेलोय तर ते सेल्फी काढून टाकायचे किंवा रनिंग करून झालंय किंवा पळतानाचे किंवा कुठले तरी व्यायाम करतानाचे व्हिडिओ टाकायचे. हे आजकाल फॅड झालंय. पण ते किती करतात ते कुठे मोजलं जात नाही. म्हणजे फक्त व्हिडिओ पुरतं करतात का खरोखरी व्यायाम करतात का त्यांच्या शरीराला त्याचा काही फायदा होतो म्हणून करतात, ह्याचं पुढे गणित नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट जे ॲथलीट्स जे लोकं ट्रेन करतात, की ॲथलीटचं ट्रेनिंग हे टोटली वेगळं असतं. म्हणजे अनेक लोकं आम्हाला असं म्हणतात, की "यार ते मुलं करतायत ना, त्यांच्याप्रमाणे आम्हाला शिकवा." पण त्यांना लागणारी गरज, ते करणारे ट्रेनिंग, ते किती वर्षांनी करतात किंवा कधी करतात, हे कोणी बघायचा प्रयत्न करत नाही. ते खूप वर्ष ते ट्रेनिंग करतात म्हणून त्यांना आता हे जमतंय. तर तेवढे वर्ष तुम्ही द्यायला पाहिजे तरच ते तुम्हाला जमेल. पण तेवढे वर्ष देण्याची कोणाची मनाची तयारी नसते. लोकांना आज काहीतरी नवीन वेगळं दिसलं, की ते करायचं असतं. सो हे फॅड आलेलं आहे आणि त्याचं पोस्ट सोशल मीडियावर टाकायचं. सो सोशल मीडिया इज अ बिगेस्ट इन्फ्लुएन्सर फॉर पीपल टू एक्सरसाइज. पण माझं असं म्हणणं आहे त्याचा काहीतरी पॉझिटिव्ह फायदा लोकांनी घेतला पाहिजे. की जसं तुम्ही मगाशी म्हणालात, की गॅजेट्स आणि डिव्हाइसेस जे काही आलेत, त्याचं कुठेतरी गेमिफिकेशन झालं, तर लोकं त्याचा जास्ती फायदा करून घेतील. की आज मी एवढं केलंय आणि त्याचा मला कुठेतरी फायदा झालाय, त्याला काहीतरी पॉइंट्स मिळाले, काहीतरी रिवॉर्डेड आहे, तर लोकं जास्ती करतील. वाह! स्टार्टअपसाठी ही किती सुंदर आयडिया आहे. सगळ्या हॉटेल्सनी समजा व्यायाम केलेल्या मंडळींना डिस्काउंट दिला, तर हॉटेल्सही चालतील आणि लोकं व्यायामही करतील. नक्कीच. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्याकडे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, उपयोगी वाटला असेल, तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.